आमदार साहेब, खरं तर देवगडमध्ये आता सत्तांतर झालंय अशा पद्धतीचं चित्र स्पष्ट झालंय. कारण की राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्या उपनगराध्यक्षा होत्या मिताली सावंत या आता भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केलेलं चित्र पाहायला भेटतंय. काय नेमकी प्रतिक्रिया आहे पहिली आपली? आपल्या काही थोडा बदल करतो की त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या आमचा जो शहराचा गट आहे त्या गटाला त्यांनी समर्थन केलेलं आहे. कारण का आता त्या महाविकास आघाडीच्या गटामध्ये होत्या आणि राष्ट्रवादीच्या एकच नगरसेविका असल्यामुळे त्यांनी त्यांचं समर्थनाचं पत्र भारतीय जनता पक्षाच्या गटाला समर्थनाचं पत्र आताच त्यांनी जिल्हाधिकारी मॅडमला दिलेलं आहे. आणि म्हणून ती प्रक्रिया असते आणि ती प्रक्रिया आता ती सुरू झालेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हाला लवकरच भारतीय देवगड जामसांडेमध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता पाहायला मिळेल. निश्चित साहेब, आता एकंदरीत हा टेक्निकल विषय आहे, किती कालावधी जाईल काय त्याबाबत माहिती देऊ शकाल? नाही, ते आता सगळ्याच गोष्टी मी इथे सांगू शकणार नाही, पण लवकरच तुम्हाला परत एकदा देवगड जामसंडेच्या नगरपंचायतीच्या इमारतीमध्ये सन्मान्य राणे साहेबांचा फोटो, सन्मान्य मोदी साहेबांचा फोटो आणि आमच्या सगळ्या प्रमुख नेत्यांचा फोटो, सन्मान्य आदरणीय पवार साहेबांचा फोटो सगळ्यांचा एकत्र पद्धतीने तिथे लावलेला दिसेल. निश्चित साहेब, धन्यवाद. आपण कोकणशाहीशी सविस्तर संवाद साधला. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.